नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रेसिपीज बाय मी मध्ये आज पुन्हा तुमचं खूप खूप स्वागत आहे। कसे आहात? आपल्या सर्वांनाच माहिती आहे कोरोनाचा हा फार वाईट काळ सुरू आहे, म्हणूनच आपल्याला आपली व आपल्या घरच्यांची काळजी घ्यायची आहे। त्यासाठी आजची आपली रेसिपी असणार आहे इम्युनिटी बूस्टर आयुर्वेदिक काढा। कोरोनाच्या या काळात आपली इम्युनिटी स्ट्रॉंग राहिली पाहिजे, म्हणूनच हा काढा आपल्याला नियमितपणे पिला पाहिजे, जेणेकरून आपली इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग राहील। चला तर मग आपण 2 कप काढा पाहूया। इथे मी 2 कप काढा बनवते आहे, त्या हिशोबाने मी इथे 4 कप पाणी घेतलेलं आहे। इथे आपल्याला डबल क्वांटिटी मध्ये पाणी घ्यायचं आहे। जर तुम्ही 4 कप बनवताय तर तुम्ही 8 कप पाणी घ्या। आणि आपण पाणी उकळल्यानंतरच त्यात सर्व मसाले टाकणार आहोत, त्याआधी नाही टाकायचे आपल्याला। आता आपलं पाणी उकळतंय तोपर्यंत आपण आपले मसाले वाटून घेऊया। आता इथे आपण अर्धा छोटा स्पून ओवा घेतलाय, एक छोटा तुकडा दालचिनीचा। इथे मी 14 ते 15 मिरे घेतलेले आहेत, कारण मी 2 कप बनवते। तुम्ही इथे 7 ते 8 मिरे घेऊ शकता 1 कपासाठी। 4 ते 5 लवंग आहेत, 2 वेलची आहेत। आता यांना आपण कुटून घेऊया। आपल्याला बारीक पावडरही करायची नाहीये, जाडसर असं वाटून घ्यायचंय आपल्याला याला। तुम्ही आता आपण यात अद्रकही कुटून घेणार आहोत, तुम्हाला हवं तर तुम्ही खिसूनही टाकू शकता त्याला। आता तुम्ही पाहू शकता एक छानसं वाटून झालेलं आहे, मोठं आपल्या पाण्यालाही उकळी आलेली आहे। हे पूर्ण मिश्रण तुम्ही पाहू शकता एक मोठा चमचा भरून झालेला आहे। हे पाण्यात टाकूया। त्यात आपण हळद, मी ते एक मोठा चमचा हळद घेतली। हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर टाकू शकता, नाही तर नाही टाकू शकता, ऑप्शनल आहे हळद। यात आपण आता 2 मोठे चमचे गूळ घेतलेला आहे। तुम्हाला जास्त गोड आवडतं तर तुम्ही जास्त टाका, कमी आवडतं तर कमी टाका। गुळाचं प्रमाण तुम्ही ॲडजस्ट करू शकता। आणि याच्यात मग तुळशीचे पानं टाकले, छानसं मिक्स करून आपल्याला याला जोपर्यंत शिजवायचं, जोपर्यंत अर्ध येत नाही, पूर्ण अर्ध आटत नाही, यांना आपल्याला 2 कपच करायचे। हा आपला काढा रेडी आहे पिण्यासाठी, तुम्ही पाहू शकता बरोबर 2 कप आपला काढा तयार झालेला आहे। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करा, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील। थँक्यू।